उपस्थित सर्व मान्यवर पदाधिकारी तसेच हॉटेल मॅनेजमेंट मुरुड तालुक्यातील सर्व महाराष्ट्र सैनिक बंधू भगिनी, त्यावेळेपासूनची आतापर्यंतची परिस्थिती तुम्हाला काही नवीन नाही सांगायला. विषय असा आहे की आज मुरुड तालुक्यामध्ये किंवा अलिबाग तालुका असेल किंवा कोकण किनारपट्टी असेल, एक कोकण पर्यटन विकास या दृष्टिकोनातून आपण त्या गोष्टीकडे बघतो की कोकणाचा विकास या पर्यटनातून साधला गेले. आणि घरोघरी आज आपण बघतो की पर्यटन व्यवसायातून ती प्रत्येकाची गरज त्या व्यवसायातून छोट्या छोट्या उद्योगातून प्रत्येकाचा संसार आज उभा राहिला. दुसरी गोष्ट, आपल्याकडे बाहेरच्या लोकांनी येऊन जमिनी घेऊन इथे हा व्यवसाय सुरू केलेला, पण बऱ्याच अंशी आमच्या असं लक्षात आलंय की स्थानिक लोकांवरती अन्याय होताना दिसतो. बरं, तो अन्याय कशा प्रकारचा असतो की त्यांना कामावरून काढून टाकणं, परप्रांतीयांना कामावरती ठेवणं, असे प्रकार चालू असतात. मग काय होतं, कामगार संघटित होतात, त्यांना कोणाचा तरी आधार हवा असतो आणि मग ते एका आधाराची गरज शोधत शोधत कुठल्या तरी पक्षाकडे जातात. काही जणांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडे यावंच वाटत, जेणेकरून कोणताही प्रश्न असेल तो सन्मान्य राजसाहेबांच्या दरबारात गेल्यानंतर सोडवले जातात अशी त्यांची अपेक्षा असते, त्यांची आशा असते, विश्वास असते. त्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेना काय करते हे काही वेगळं सांगायची गरज नाहीये. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून आपण सर्व पदाधिकारी आहेत, कामगार सेनेचे अध्यक्ष आहेत, चिटणीस आहेत, प्रतिनिधी आहेत, स्थानिक प्रतिनिधी आहेत, त्यांच्या माध्यमातून आपण त्यांना निवेदन देतो. निवेदनाची भाषा आपली नम्र असते, आपण निवेदनाच्या भाषेमधून त्यांना समजवण्याचा प्रयत्न करतो की तुम्ही कामगारांवरती अन्याय होऊन देऊ नका, पगाराची व्यवस्था करा, जी लॉकडाऊन मध्ये कोणाला काही पैशाची गरज नसते अशातला काय पार्ट नाही. पगाराची तर गरज सगळ्यांनाच असते, पैसे सगळ्यांनाच हवे, जसे मालकांना हवे तसे कामगारांना पण हवे. पण तिथे कुठेतरी तडजोड करून आपण त्या दृष्टिकोनातून विचार करतो की बाबा चला तुम्ही बोला आम्ही बोलतोय, कुठेतरी बद्ध आपण त्याचा साध्य करूया आणि त्या माध्यमातून आपण एक सुरुवात करू, जेणेकरून तुमचं पण नुकसान व्हायला नाही पाहिजे आणि कामगारांचं पण नुकसान नाही. या माध्यमातून आपण एक मध्य काढत असतो आणि त्या दृष्टीने आपली वाटचाल पुढे चालू ठेवायची असते. काही वेळेला हे जमतं, काही वेळेला हे जमत, काही वेळेला मॅनेजमेंट अडून बसते की आम्हाला बाकीचे लोक आहेत, आम्हाला चारच पाहिजेत, आम्हाला पाचच कामगार पाहिजेत, बाकीच्या निघाली बसा, बाकीचे आम्हाला लागतील त्या वेळेला. पण गंमत अशी असते बाबा, जो हॉटेल व्यवसाय आहे, जो पर्यटनाचा पर्यटनाच्या दृष्टिकोनातून जो महत्वाचा विषय आहे, त्या दृष्टिकोनातून तुम्ही बुकिंग घेत असता, तुम्ही हॉटेल व्यवसाय तुमचा चालू करत असता, तर तुम्हाला कामगार का नकोय, हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न. माझं असं म्हणणं आहे की जर का तुमचा हॉटेल व्यवसाय जर तुम्ही फुल स्पीड मध्ये जर चालवताय, मग तुम्हाला कामगार घ्यायला काय अडचण आहे, तुम्ही कामगारांना घरी का बसवलंय. माझी एक नम्र विनंती असेल मॅनेजमेंटला की कामगारांना तुम्ही कामावरती घ्या, त्यांचा काय तो योग्य विचार करावा आणि त्यांची पगार पाण्याची व्यवस्था करावी. त्यांचं सुद्धा कुटुंब असतं, त्यांचा सुद्धा संसार आहे, त्यांचं सुद्धा पोट आहे, याचा तुम्ही विचार करा. म्हणजे काय, पुढे आम्हाला पुढची पावलं उचलायची आवश्यकता. त्या दृष्टिकोनातून आता वरिष्ठ नेते मार्गदर्शन करतीलच, काय बोलायचं ते बोलतील व्यवस्थितपणे. माझं एकच म्हणणं आहे, सर्वांनी सामंजस्याने हा प्रश्न सोडवायला हवाय, आपण 100% यातून मार्ग काढूया आणि पुढे वाटचाल सुरू करूया आपण. धन्यवाद. जय हिंद.